मितवा चित्रपटाबाबतची ए टू झेड अपडेट आपल्याकडे होती आणि आपण प्रार्थना, स्वप्नील आणि सोनालीला सतत भेटत होतो, पण एक व्यक्ती थोडीशी मिसिंग होती, ती म्हणजे चित्रपटाची डिरेक्टर स्वप्ना मॅम. आज ते आपल्यासोबत आहेत आणि आज सक्सेस पार्टीच्या निमित्ताने त्या इथे आहेत. चित्रपट पाहिला आणि फार मजा आली चित्रपट पाहताना. इट वॉज अन इमोशनल टूर. ह्या तिघांना घेऊन हे सगळं करताना किती मजा आली? Swapnil is like a support, he's an anchor and he's guided me, he's been my strength, he's been everything. This is one side. The second side are my two heroines. They're simply fabulous. I love them. They paid me a little bit for this, na paise dilet tani mala, but they are fabulous ani khup khup professionally kaam karnare ani titkas prem, mhanje professionally mhanje cut and dried hela professional manat nahi kamacha babtit tigahi, mhanje mala vatta 25 varshacha career madhe pahilyanda ashi team milali ahe ji itki cooperative ahe ani itki professional ahe ani itki talented pane, karan ki ek kai tari missing asto. टॅलेंट तरी मिसिंग असतं किंवा प्रोफेशनलिझम तरी मिसिंग असतं, पण हे सगळ्याचा संगम असणारी 25 वर्षात ही पहिली टीम मला मिळाली आणि हे सगळं असून दे आर फॅब्युलस ह्युमन बिईंग्स, सो दे आर माय मितवाज. सक्सेससोबत इतकी सारी प्रशंसा कसं वाटतं? अरे अगं तू मिस इंडिया नाही जिंकलीस, पण इट्स ऑलमोस्ट लाईक दॅट. आय कॅन एक्सप्रेस, आय लव्ह यू. म्हणजे आता जेव्हा फिल्मचे डिरेक्टरच तुमची एवढी तारीफ करतात तेव्हा मग काय, मग आता मग मी आय एम ऑन नो क्लाउड 9 राईट नाउ. तुम्ही कुठे आहात सगळे? खाली खाली. हॅलो हॅलो. नो बट आय थिंक स्वप्नाज बिंग मॉडेस्ट आणि आम्ही तिघे खूप चांगले वागलो. ह्याचं बेसिक कारण असं की मला नेहमी असं वाटतं की डिरेक्टरला कॅप्टन ऑफ द शिप म्हणतात, असं तू पण आत्ता म्हणलीस. आणि कुठल्याही शिपचा कॅप्टन जेव्हा करेक्ट असतो ना तेव्हा जनरली ती वाट चुकत नाही, आईसबर्गला हिट होत नाही, काही होत नाही, इट रिचेस इट्स डेस्टिनेशन. येस वा. आय थिंक ह्याचं श्रेय स्वप्नाला, द वे शी इज ड्रिव्हन द होल टीम, द वे शी इज ड्रिव्हन ऑल ऑफ अस. आणि पर्सनल लाईफमध्ये मी तिचा अँकर आहे, तिचा भाऊ आहे, ते आहे, पण आय थिंक ह्या फिल्मची अँकर स्वप्न आहे अँड विथ ऑल मॉडेस्टीज ती स्वप्न आहे. आणि इट इज स्वप्नाज ड्रीम, इट इज स्वप्नाज फिल्म, इट इज स्वप्नाज विजन. आम्ही फक्त तिच्या हातात, म्हणजे तिच्या हातात आमची बोटं दिली होती आणि ती जिथे घेऊन गेली, जसं घेऊन गेली, आम्ही आमच्या इमानदारीने त्या रस्त्यावर चालण्याचा प्रयत्न केला अँड द रिझल्ट इज फॉर एव्हरीबडी टू सी. सो आय थिंक ऑल आय कॅन से इज दॅट ॲज अ ब्रदर आय एम एक्स्ट्रीमली प्राऊड ऑफ हर. सोनाजी, चित्रपटाची एक प्लस बाजू होती म्हणजे दोघांनाही, दोन्ही टीम्सना हा प्रश्न आहे एकाच चित्रपटाच्या, डेफिनेटली. चित्रपटाचा प्लस पॉईंट होता डायलॉग्स, म्हणजे आताही तू पोस्ट करते जेव्हा फेसबुकवर, एक एक डायलॉग इट हिट्स यू. तर ह्या तिघांसाठी हे डायलॉग लिहिले गेले की डायलॉगसाठी ही तिघं आली? नाही, आम्ही कोणासाठी काय नाही, स्क्रिप्टसाठी डायलॉग लिहिले गेले, सिच्युएशनसाठी डायलॉग लिहिले गेले. आम्हाला टाळ्या पण नको होत्या, आम्हाला फक्त प्रेक्षकांच्या मनाला एक सत्य भिडायला पाहिजे होतं, डायलॉग पण नाही, आणि ते वर्क झालं, त्याच्यामुळे ते डायलॉग पॉप्युलर झाले. ते शिट्ट्या टाळ्यांचे डायलॉग नाही आहेत, पण ते आपण घरी घेऊन जाऊ असे डायलॉग्स आहेत, ते आपल्या मनात राहतील, आपल्या विचारात राहतील अशी वाक्य आहेत, आणि ती मॅन्युप्युलेट करून येत नाहीत, ती मनातूनच येतात, आणि त्याचं पूर्ण क्रेडिट शिरीष लाटकर, त्यांनी अप्रतिम लिहिले आहेत ते डायलॉग्स. हे डायलॉग्स प्रार्थना तुझा म्हणजे असा पाहायला गेला तर पहिला चित्रपट जय महाराष्ट्र ढाबानंतर, आणि सोनाली तुला आम्ही नेहमी खट्ट्याळ वगैरे पाहिलेली आहे आणि त्याच्यात तुला असे एक इमोशनल टूर विथ डायलॉग्स होती, तुमच्या दोघींचा एक्सपिरियन्स कसा होता आणि विथ द सक्सेस आणि त्या डायलॉग्सना मिळालेलं यश? बापरे स्वप्नात डायलॉग्सबद्दल म्हणजे एवढे मोठे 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 शब्द असे मराठीतले. ॲक्च्युली शिरीष सरांबरोबर मी ऑलरेडी आधी पवित्र रिश्ताचे पण तेच त्यांनीच डायलॉग्स लिहायचे, सो मला माहिती, पण त्याच्यात असं होतं हिंदी डायलॉग्स होते, सो ते मला जमले. मराठी डायलॉग्स मला जरा भीती वाटत होती, पण ऑल क्रेडिट गोज टू स्वप्नात. स्वप्नील सोनाली तिघही, कारण खूप चुका माझ्या व्हायच्या मराठी बोलताना, भाषा क्लिअर नव्हती त्यामुळे, पण ह्या तिघांनी खरंच म्हणजे इनफॅक्ट डबिंगच्या वेळेस पण स्वप्नातेंनी खूप ते काढून घेतलं माझ्याकडनं आणि त्यामुळे ते लोकांपर्यंत पोचले. सोनाली खट्ट्याळ टू इमोशन.
मला तशा खूप लाईन्स नाही आहेत फिल्ममध्ये, आणि मला वाटतं की दॅट वॉज मोर डिफिकल्ट, कारण मला फार न बोलता एक्सप्रेस करायचं होतं, आणि दॅट इज मोर चॅलेंजिंग फॉर मी ॲज अ ह्युमन बिईंग, कारण मला खूप बोलायची सवय आणि मला खूप सतत वर्बली एक्सप्रेस करायची सवय, आणि माझा तो स्ट्रॉंग पॉईंट आहे, तो वीक पॉईंट करून घेता स्वप्नाताईने, आणि तो स्ट्रॉंग पॉईंट कसा वापरून घेता येईल या कॅरेक्टरबद्दल ते स्वप्नाताईने खूप अप्रतिम केलं. आणि आय थिंक खूप लोकांनी मला कॉम्प्लिमेंट दिली की तू डोळ्यांनी खूप बोलली आहेस आणि खूप बिटवीन द लाईन व्यक्त केले आहेस जे शब्दांच्या पलीकडे जातं, आणि त्याचं सगळं श्रेय स्वप्नाताईला आहे, कारण आय थिंक माझ्याकडनं फार न बोलून एक्सप्रेस करून घेणं इज द बिगेस्ट चॅलेंज, अँड ते खूप अप्रतिम केलं आहे स्वप्नाताईला. जेव्हा चित्रपट रिलीज झाला लोकांनी तो पाहिला आणि दे आर व्हेरी कनेक्टेड इमोशनली, नॉट जस्ट बिकॉज इट्स स्वप्निल्स मूवी ऑर सोनालीज मूवी, ते त्या कंटेंटशी कनेक्ट झाले आणि त्यांनी तसं रिॲक्ट केलं ट्विटरवर तुम्ही पाहिलात, तर त्या टाईपच्या सक्सेसचा एक्सपिरियन्स कसा? खूप भारी आहे, कारण मला असं वाटतं की मोठा मोठा सिनेमे दोन प्रकारचे असतात, एक जे क्रिटिक्सना खूप आवडतात पण कमर्शियल सक्सेस बघू शकत नाही, एक जे कमर्शियल सक्सेस खूप बघतात पण क्रिटिक्सना आवडत नाही. फार कमी मेकर्स आणि फार कमी सिनेमे असे असतात जे दोन्हीकडे पसंतीची दाद मिळवतात, म्हणजे क्रिटिक्सही 3.5-4 स्टार देतात आणि कमर्शियली सिनेमा खूप चालतो. आय थिंक मितवा त्या पठडीतला सिनेमा आहे, आणि जसं स्वप्न म्हणली की या शिट्ट्या आणि टाळ्यांची वाक्य नाही आहेत, त्याला मी असं म्हणेन की ऑफकोर्स नाही आहेत, पण आपण ना नाटक बघणारे प्रेक्षक आहोत, आपली संस्कृती नाटकाची आहे, त्यामुळे नाटकात कधीच टाळ्या शिट्ट्यांची वाक्य नसतात. नाटकात एक टर्म आपण वापरतो किंवा चांगल्या नाट्यसंगीताला आपण ती टर्म वापरतो की रसिकांची दाद मिळाली. मला असं वाटतं की टाळ्या आणि शिट्ट्या इज वन वे ऑफ अप्रिसिएशन आणि दाद इज अनदर वे ऑफ अप्रिसिएशन, क्योंकि टाळ्या शिट्ट्या त्या मोमेंटच्या असतात, दाद दिल से आती है और वो दिल में रह जाती है. आय थिंक मितवाच्या डायलॉगला दाद मिळते, म्हणजे कदाचित छिट्टी नाही पडणार पण वाक्य ऐकल्यावर की अरे क्या बात आहे यार, आणि मग तुम्ही डायलॉग यू वेट की मी हे वाक्य कधी कोणावर आजमावू, कधी कोणाला हे वाक्य मी म्हणून दाखवू माझ्या बायकोला, माझ्या गर्लफ्रेंडला, माझ्या नवऱ्याला. सो आय थिंक दॅट इज द ब्युटी. मला माझ्या करिअरमधला पहिला रोल करायला मिळाला ज्याच्या वाक्यांना दाद आहे, शिट्ट्या टाळ्या नाही आहेत, दे स्टे विथ यू, दे लिंगर विथ यू, आणि खूप भारी वाटतं असं, कारण आम्ही म्हणजे मी फॅन आहे शिरीषच्या लिखाणाचा या फिल्मनंतर, आणि त्या एका डायलॉगसाठी शिरीषला म्हणजे हर खून माफ आहे उसको, की प्रेम म्हणजे काय जे तू माझ्यावर करत नाहीस ते, प्रेमाची इतकी सुंदर आणि इतकी सोपी व्याख्या मी माझ्या आयुष्यात ऐकली. सत्य. आज मला पण एक डायलॉग आठवतोय, सेलिब्रेशन माणसांच्या शब्दात नसतं डोळ्यात असतं, आणि या सगळ्यांच्या डोळ्यात ते सेलिब्रेशन दिसत आहे मला, त्याच्यामुळे दॅट इज शिरीष लाटकर. आता जसं सेलिब्रेशन तुमच्या डोळ्यात आहे ते तोंडातून व्यक्त होऊ दे, सो काय सांगाल, आज सक्सेस पार्टी आहे, शेवटचा प्रश्न, काय फिलिंग्स आहेत एकंदर? दुसरा आठवडा झाला आहे, कदाचित इंटरव्ह्यू एअरवर झाली तर तिसरा जर सुरू झाला असेल, पण दणक्यात सिनेमा सुरू आहे, सेकंड वीकला सेंटर्स वाढलेत, थिएटर्स वाढलेत, विच इज अ ग्रेट साईन फॉर अ फिल्म, आणि अजूनही अनेक सेंटर्सला सिनेमा हाऊसफुल चालू आहे, अनेक सेंटर्सला तो बिटवीन 60% आणि 90% कपॅसिटीवर चालू आहे, विच इज गुड न्यूज, आणि वी आर होपिंग की दिस इज गोइंग टू रन फॉर द नेक्स्ट 4 to 6 weeks लिविंग दिस वन वीक, म्हणजे अजून एक थोडक्यात 5 ते 7 आठवडा रन आम्ही बघतोय, अँड विच इज अ व्हेरी व्हेरी गुड साईन. कलेक्शन्स आर व्हेरी गुड, आर फर्स्ट वीक फिगर्स वर अबाउट 5-5.5 मधले फिगर्स आहे, विचार मला फार कळत नाही पण आर मार्केटिंग ॲनालिसिस टीम सेज दॅट दे आर व्हेरी गुड फिगर्स फॉर मराठी फिल्म, आणि सो आणि द आयसिंग ऑन द केक इज रसिकांची मिळणारी दाद. कोई अवॉर्ड, कोई चेक, कोई पैसा, कोई कॉन्ट्रॅक्ट वो कमी पूरी नहीं कर सकती जो एक व्यूअर के चेहरे पे पिक्चर देखने के बाद आने वाली स्माइल कर सकती, एंड दॅट इज वॉट मितवा डस टू. सो एक मला वाटतं तू थोडं जॉईन व्हावं सोनालीला, एक छानसं एक्सप्रेशन हो जाऊ दे सक्सेस पार्टीसाठी, म्हणजे यू आर क्वीन ऑफ दॅट एक्सप्रेशन, जस्ट यू जॉईनर बघू काय. शॅम्पेन का बॉटल खोला मैंने, आगे का ये करेगी निकाल देंगे चारा लगे. मी काय माझं हसू का, तेच खूप आहे नाही, मला हसवायसाठी काहीतरी करा प्लीज. लिपस्टिक लागली. ओके, शी डिड इट. सो ही होती सक्सेस पार्टी मितवाची, इट्स जस्ट ऑन. कॅमेरामॅन पुनीत सोबत, श्वेतांबरा सावंत, राश्री मराठी.